नमस्कार, मी प्रियांका जोशी घेऊन आले आहे नवीन रहस्यकथा शहाणपणाच्या सीमेवर भाग दुसरा. लेखक चैतन्य कुलकर्णी. पहिलं मोठं स्वप्न पडलं तेव्हा मी उमाला सर्व सांगितलं. या स्वप्नांची नांदी मात्र त्या आधीच झाली होती. मी माझ्या कॉलेजच्या रस्त्यावर उभा होतो. आज कॉलेज सुटून बरीच वर्ष झाली तरी ते आवार नजरेसमोर होत. प्रत्येक स्वप्नात असतो तसा कोणताही विभ्रम त्यात नव्हताच. कॉलेजच्या बाहेर तिठा होता. तिठ्यावरच एक शेअर रिक्षाचा स्टॉप. वेळ संध्याकाळ. तसंही आमचं कॉलेज गावाच्या जरा बाहेर आहे त्यामुळं यावेळी फारशी वर्दळ नसतेच. पण सध्याच काही नवीन सोसायट्या तयार व्हायला लागल्यात. शहर वाढतंय. आता मी त्या समोरच्या मोकळ्या रस्त्यावरून चालत होतो. आजूबाजूला क्वचित माणसं होती, अनोळखी. पण मला त्यांचे चेहरे स्पष्ट आठवतात. स्वप्नात असं सहसा होत नाही. मला कुठंतरी पोचायचं होतं म्हणून मी धावायला सुरुवात केली आणि धावता धावता अचानकच मी खाली वाकलो. माझे हात जमिनीला टेकले आणि हातांची ताकद वापरून मी झेप घेतली एखाद्या चतुष्पाद प्राण्यासारखी. पण त्यातही फरक असतो. खूर असलेला प्राणी अशा झेप कधीच टाकत नाही. मी बदललो नव्हतो. माझं शरीर, जाणीवा काहीच बदललेलं नव्हतं. फक्त मला लवकर कुठंतरी पोचायचं होतं. का ते माहिती नाही. मग अशाच एकांड्या सोसायटीच्या बाहेरचा आवार होत. मी झेपाटाकत तिथं पोचलो. एव्हाना अंधार झाला होता. मी विचार करू लागलो, ही सोसायटी या रस्त्यावर नाहीच आहे मुळी. ही इथं कशी आली किंवा मी इथं कसं आलो. सोसायटीच्या गेट बाहेर अंधार होता. वॉचमन जागेवर नव्हताच. पण मला आता इथं लपायचं होतं. बाजूचा रस्ता खणलेला होता. त्याच्या मातीचा ढिगारा होता. मी त्याच्या आड लपलो तर रस्त्यावरून कोणी मला पाहू शकणार नाही. मी हळूच सरपटत त्या ढिगाऱ्याच्या मागे लपलो. पण का? आता माझ्या समोर एक गुलमोहराचं झाड होत. त्याच्या खोडाला विचित्र पीळ पडले होते त्यामुळे ते पाठमोऱ्या बाईसारखं दिसत होत. ती मागे वळून पाहत होती. झाडाच्या फांद्या, तिचे हात आणि केसांच्या जटा झाल्या होत्या. त्याच्या तळाशी त्याचीच पानं पडली होती. तिथंच तांबूस होऊन कुजत. त्यांचा एक वेगळा दमट वास जाणवत होता. मला जाणीव झाली की इथे काहीतरी आहे. पण काय? काहीतरी वाईट, दुष्ट, हिडीस असं. माझ्या जीवाची त्यामुळं उलाखाल होत होती. पण ते नेमकं कुठं आहे मला समजत नव्हतं. मग मनात एक अनिवार्य इच्छा आली, ते शोधून काढून नष्ट करण्याची. मी तसा सरपटत त्या गुलमोहराखाली गेलो आणि त्याच्या तळाची माती उकरायला लागलो. आता प्रथमच मी स्वतःला नीट पाहिलं. माझे हात बदलत होते, म्हणजे नखं वाढली होती. अशी अणकुचीदार, टोकदार झाली होती. वाघासारखी वगैरे नाहीत. गवत कापण्याचा वेळा असतो ना तशी, एखाद्या पक्षासारखी. पाय मात्र तसेच होते. बाकी शरीरही बदललं नव्हतं. फक्त नजर जरा वेगळी होती. नेहमीपेक्षा काहीशी तीक्ष्ण, अंधारात पाहू शकणारी. मला कोणाच्याही नजरेस न पडता खणण्याचं, खरंतर उकरण्याचं काम करायचं होतं. तिथंच त्या झाडाच्या तळाशी ते होतं. मला ते बाहेर काढून नष्ट करायचं होतं. मी उकरायला लागलो. अचानक रिक्षातून एक स्त्री आणि एक माणूस उतरला. ते सोसायटीच्या गेटकडे चालायला लागले. सोसायटीचा वॉचमन ही तोपर्यंत आला होता. माझी नजर त्यांच्यावर गेली. ते दोघे आता माझे शत्रू होते. माझ्या दिशेनं चाल करून येत होते. मी जरासा घाबरलो. पण मी हार मानणार नव्हतो. आता तरी मी माझा मोर्चा त्यांच्याकडे वळवला. अचानक मला जाग आली. फोन वाजत होता, उमाचा फोन. मला सकाळी उठवायला ती नेहमीच फोन करते. मी उठलो. मनावर त्या स्वप्नाचं थोडंसं दडपण होतच.
पण ते स्वप्न आहे अशी जाणीव ही कुठेतरी होती। मी पांघरून सारून उठलो, उमाशी बोललो आणि आवरायला गेलो। क्रमशः नमस्कार।